ताडगोळ्यापासून आज आपण 2 प्रकारचे ड्रिंक्स तयार करणार आहोत. ताडगोळा कैरी पुदिना चस्का आणि ताडगोळा चिली मिली ड्रिंक. पण त्याआधी हे ताडगोळे सोलायचे कसे हा एक प्रश्न असतो, तो मी सगळ्यात आधी सोडवणार आहे. त्याच्यामुळे तयारी करून घेतो, मग पाहूया ताडगोळे कसे सोलायचे ते. मस्त धार काढून झालेली आहे मंडळी. जेव्हा कधी तुम्ही हे ताडगोळे सोलताना घरी, त्यावेळेला एकतर तुमच्याकडे कोयता घरी असेल तर उत्तम, नाहीतर मोठी सुरी ज्याला छान धार असली पाहिजे हे लक्षात ठेवा. एका बाजूला गॅस बंद करूया, कारण छानपैकी कैऱ्या शिजलेल्या आहेत. आता सुरुवात करायची आहे, ती म्हणजे पहिल्यांदा जो हा पार्ट आहे तो कापून घेऊया. व्यवस्थित हा पहिल्यांदा असा सोलून घ्यायचा. येस, सो आपण हे एका बाजूला सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता ह्याच्यात 3 ताडगोळे आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला सोलायचे. हे ताडगोळे आपण ह्या थंड पाण्यात ठेवूया. वेळ असेलच तर तुम्ही 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवले तरी चालतील, कारण ताडगोळे सोलायला ना खूप सोपे होतात. आता काय करायचंय, मी इथे चमचा घेतलाय आणि चमच्यानीच फक्त हे सोलायचे. खूप सोपे आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप इझिली आपण हे सोलू शकतो. सगळे ताडगोळे सोलून झालेले आहेत. त्यामुळे आता काय करायचंय, हे सगळे जे ताडगोळे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण ते छानपैकी त्याची प्युरी करून घ्यायची आहे. सो आपण अशा प्रकारे ताडगोळ्याची एक छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण हे बर्फाचे जे तुकडे आहेत त्याच्यात घालूया. यात जाईल पाणी. आता हे बर्फाचं पाणी जे आहे ते आपण याच्यामध्ये मिक्स करूया आणि विस्कनी आता छानपैकी हे एकजीव करून घेऊया. सगळं मस्त एकत्र करून घेतलंय. सो आपण पहिलं ड्रिंक करतोय ते ताडगोळा कैरी पुदिना चस्का. इथे जी आपण कैरी शिजवून घेतली होती त्याचा मी पल्प तयार करून घेतलाय, तो आपण पहिले बेसला घालायचा आहे. पुदिन्याची अशी छान पानं आपण तोडून घेऊया. आता ह्यात जाईल शुगर सिरप. 1 मोठा चमचा आपण घालू शकतो आपल्या आवडीनुसार. आता ह्यात जाईल काळी मिरी पावडर चिमूटभर. 1 ते 2 चिमटी मीठ. बर्फाचे खडे. ताडगोळ्याचा बेस जो आपण करून घेतला होता तो आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया. आपण हे मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. आता मी इथे कैरीची एक फोड घेतलेली आहे, त्याला मीठ आणि मिरची पूड लावून घेतो. अशा प्रकारे आपलं पहिलं ड्रिंक ताडगोळा कैरी पुदिना चस्का तयार आहे. आता आपण दुसरं ड्रिंक तयार करून घेऊया. सो मी इथे घेतलंय मीठ, मिरची पावडर. मिक्स करून घेऊया. आता काय करायचं, ही मी इथे लिंबू कापून घेतलेला आहे. आपण ग्लास घेतलाय, त्याला छानपैकी इकडे लावून घ्यायचं आहे आणि आता आपण ग्लास असा मस्त डिप करून छान त्याची रिम तयार करून घेऊया. पहिले जाईल शुगर सिरप. मी इथे सब्जा घेतला होता, भिजवून ठेवला होता, तो आपण ह्याच्यामध्ये आता मिक्स करूया. मिरची घ्यायची आहे, त्याला आता फक्त आपण मध्ये एक चीर द्यायची आहे. सो आता आपण ही फक्त ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे. सो आता आपण ह्याच्यात लिंबू पिळूया. चवीनुसार मीठ टाकूया. बर्फाचे खडे घालूया आता त्याच्यामध्ये. ताडगोळ्याचा जो आपण बेस तयार करून घेतला होता तो ह्याच्यात ऍड होईल. मिक्स करायचंय. लिंबाची आपण एक स्लाइस करून त्याला चीर देऊन छानपैकी गार्निशिंगला लावूया. अशा प्रकारे ताडगोळ्याचं चिली मिली ड्रिंक पण तयार आहे.
ताडगोळा कैरी पुदिना चस्का आणि ताडगोळा चिली मिली ड्रिंक तयार आहे. ताडगोळ्यापासनं हे 2 ड्रिंक्स जे मी आज तुम्हाला दाखवलेले आहेत ते जरूर ट्राय करून पहा आणि ट्राय केल्यानंतर मात्र आम्हाला कळवायला विसरू नका. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.